जॉबची संधी नक्की, करिअरची दिशा पक्की. 10वी-12वी बोर्ड परीक्षेनंतरचा सुट्टीतील सर्वोत्तम अभ्यासक्रम घेऊन आलाय SSI कॉम्प्युटर. नव्या युगातील करिअरचे एकमेव प्रवेशद्वार MSCIT, आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कॉम्प्युटर कोर्स. लर्न फ्रॉम एक्सपर्ट. उपलब्ध कोर्स MSCIT MKCL इंग्लिश, गेटवे टू जॉब सक्सेस, MKCL टॅली विथ GST, गेटवे टू नॉलेज लीड करिअर्स, टॅली प्राईम, MKCL अधिकृत अध्ययन केंद्र. MSCIT हा कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. MSCIT मध्ये ई लर्निंग थ्रू आम्ही शिकवलं जातं. हा कोर्स आपल्याकडे 2010 पासून चालू झाला आणि त्यावेळेपासून आपलं सेंटर हे जिल्ह्यातील 1 नंबरचं सेंटर म्हणून ॲडमिशन प्रोसेसमध्ये आहे. आणि तसंच इथे MKCL सोबतच प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेचे कोर्सेस चालवले जातात. त्यामध्ये प्रमोद महाजन कौशल्य विकास योजने थ्रू सुद्धा विद्यार्थ्यांना आम्ही इथे प्लेसमेंट पर्यंत आपण विद्यार्थ्यांना सोयी देतो. पत्ता SSI कॉम्प्युटर, द्वारकानाथ कॉम्प्लेक्स, विठ्ठल मंदिर, फिश मार्केट रोड, सावंतवाडी. संपर्क 9420 74 07 40. रघुनाथ तानावडे, संचालक SSI कॉम्प्युटर.